ही बघा किती जणांका आणलाय ती बघा. घेवणारी होत एक दोनच. साडीपासून नाही बाबा, साडींचं नाव साडीवाल्यांका नाही आणली होत, त्यांना फक्त बघूक आणली होत. भारीतला असं ते काय ते असतं दुसरं ती चित्र वांढरा बिंद्राची कसली असते. आता गाडी लागली, आता आमचा तुम्ही ठेवतेला बरोबर नाही होता, अटकला होता. आता बघून येईल 4-5 जणांका सांगा, ते नंतर नाही डर अटकला होता. सारंग पाण्यात घालतात तसा टोपरा आहे. माप याकच माझा, पण त्या खैतरी क्वचित गावता तुमच्या टी शर्ट मध्ये. मागच्या वेळचा बघितला असा बड्डेच्या टायमा 100 टी शर्ट काढली. हो गडी करून हैराण होणार. पाटकी पॅन्ट का विचार, पाटकी पॅन्ट ती नंतर डोरारी पण घालू शकतो. दोन्ही ठिकाणी बरोबर वांढरांका बरी पडतात. फक्त थंड बिंड मागवतो, गरम झाला मारण्याचा. आता कधी काय कळत नाही. कशीच आहे वाई एम साईज बरोबर. मग वाय कशी इली नवीन, माझी साईज म्हटलं गावली की काय अंका. तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज ही बघा मुंबई गेलेली, आता पुन्हा गावा केली आहेत. 2 दिवसात जाऊन 2 दिवसात परत पाठी. गाव सुटत नाही त्यांका आता. आणि ही बघा ही सगळी इली आहेत. काकी नाना ती बघा तकडनं बाल्कनीतनं बघतायत. ती बघा ती गमत नसतली, ती बसली आहेत. दोघा जण शांत बसा. हां ह्यांका काय नाही, ही फिरा गेलेली आहेत, बाकीची काय उपयोग नाही यांचो. तर ही बघा मुंबईत गेलेली माणसं 2 दिवसात पुन्हा गावा केली. गावची आठवण येली त्यांका. 2 दिवसात एवढा सांगा नको, ते बोलते 2च दिवसात गेली. आठवड्याभराने गेली वाटतं. आठवड्यात माका वाटत नाही, आपण आठवडा झालो. तर आठवड्याभराने इल्याबरोबर त्यांनी माका पहिलो वळखल्या ना, तो म्हणालो आता बरोबर काकाचा. तर आता मी पुढे घेऊन चाललो बाबल्याक. माका कपडे घेऊन चाललं ते सांगा. आपण खरेदी करून इली आहेत मुंबईसून. आम्ही मुंबईसून म्हणजे लई 420 होती. 1 मिनिटात ती खरेदी होती, जास्त वेळ नव्हता. एका रात्रीची नाही, 1 तासात त्यांना खरेदी करून दिली. अचानक प्लॅन झालेलो हा. अरे मी पांढरं दिसतंय कसो काय कळत नाही. बुटुरा सूर्यप्रकाश पडसाड आहे. अरे हा सारंगची पावडर लावलेली आहे. जॉन्सन बेबी पिठासाठी असतात. नाही हिमालया नाही ग लावले. हा तर मित्रांनो अचानक झालेलो प्लॅन हा. मे महिन्यापासून आमचं ठरलेलं होतं. बरेच तुमचे कमेंट येऊन गेले त्याबद्दल, कधी येतास. तर फायनल आम्ही येणार आहोत. तर तुमच्या गोव्यात. जास्त मोठं प्लॅन नाही हा, अचानक मध्ये भयानक प्लॅन झालेलो होतो. कारण की आमचं गावात जरा एक काम होता म्हणून गेलेला आहोत. तर त्याच्यात कंटिन्यू सुट्टी आहे म्हणून परत यो प्लॅन करूच लागलो. नाही परत वेळ मिळणार नाही आता. यो प्लॅन नाही तर आमचं ह्या महिन्याच्या शेवटाक होणार होतो. आता परत 10 केपे मारण्यापेक्षा या टायमाला एकाच केपेत म्हणालो करून घेऊ ये. तो बघेलो. हा तर मित्रांनो आता आम्ही नाही, आता पुढच्या 9-10 तारखेला आम्ही येतोय गोव्याला. ही 4 जण तर फिक्स आहेत. बाकी आता बघू किती जण येतात ती. सध्या ही 4 जण फिक्स आहेत. 5 रे 4 काय. अरे मेन माणसा विचारला काय तुम्ही माणसात नाही येते. 5 जण फिक्स. मेन माणूस हो बघा बसलो. या मनात काहीतरी पुन्हा काहीतरी काढले नाही म्हणतात. माझ्याकडे घेऊन इले चटक्या बनती. तर व्हिडिओच्या सुरुवातीकच सांगतोय, या व्हिडिओ तुमका पुणग्या पुष्पाचे परत कमेंट प्रत्येक आमच्या व्हिडिओ आता आमका जवळपास सांगायची गरज लागणार अशी वाटतात. जोपर्यंत तुम्ही कमेंट करू. पुष्पाचं मोठं प्रॉब्लेम म्हणजे गाडी लागता. नाही गाडी लागतं पण आता पुणग्या सकाळी येऊन गेला, भेटान गेला. आता परत एवढ्या लांब येणार नाही आता. आणि हे प्लॅन दाभोळवर नव्हतो, त्यामुळे ते सगळे नारिंग राखत ही 2 जण बाईकवर नाही येईल. त्यामुळे आता पुढे चाललो. आणि पुढच्या गोव्याच्या ट्रिपमध्ये कोण येणार तर अजून फिक्स नाही म्हणजे त्यांच्याकडनं फिक्स नाही. सांगितलेला येते तर तुमका डायरेक्ट व्हिडिओ दिसतील गोव्याच्या. आणि जर गोव्यात कोण गेलेला असत किंवा गोव्यात राहणारी माणसांका काय आमका सजेस्ट करूचा आहे, ह्या हॉटेलात जा, थंय जावा, ह्या लोकेशन का जावा चांगला असतं कुठचं. तर माका आणि कलर्स ऑफ कोकणच्या इंस्टाग्राम पेजवर हे का करू नका. ह्याची मेसेज आमका मिळणार नाहीत. ते काच नाही मे महिन्यात तो मेसेज अजून शोधतोय गावातच नाही. गोव्यात नाही इल्यावर चेक करा. अरे विनू बघ याला मेसेज केला हळी धावता होता. तर माझ्या इंस्टाग्रामच्या आयडीवर नाहीतर फेसबुकच्या आयडीवर किंवा कलर्स ऑफ कोकणचा इंस्टाग्रामचा आयडी आहे. खयो तुम्ही मेसेज करून आमका सांगा की या ठिकाणी जावं. तर आम्ही आमच्या 4 दिवसात ज्या प्लॅन आमचं ठरणार त्याच्यात आम्ही बघणार, ऍडजस्ट झाला तर आम्ही ती ठिकाणं करणार.
तर जरूर मेसेज करा, आमका सजेस्ट करा. मी बरेचदा इलोय गोव्यात. मी पण इलंय गोव्यात एकदा जा फेरी मारून. तू फेरी मारून इलं, फिराक नाही गेलं. मी एकदा जाऊन आले. मी बरेचदा गेलोय, पण आता ह्या 2 वर्षात नाही गेलो असं वाटतं. हो. गेलं नाही, ह्या 2 वर्षात नाही गेलो. गेलो येऊ गेल्या महिन्यात. गोव्यात गेलोय त्याच्या आधी सगळेजण गेलात ते का इकडे आलात नाही ते. अरे हा जाऊन इलंय, नाही का लक्षात होत नाही. तर आता आधी जाऊया. आता ह्याच्यात टाइमपास होईल. कपडे घ्यायचे आहेत. वर्ष तुला पण घ्यायचे आहेत? ना अशी बघायला आणली. मग ते काय माहित नाही. घरात पाकिटच इसरा निघले वाटत. ATM त्याच्यातच राहुलं, त्यामुळे जरा गडबड झाली. मोबाईल वर गुगल पे हा, काय टेन्शन नाही. गुगल पे नाही चलत. चला तर आता डायरेक्ट आपल्या दुकानात भेटूया. काय रे लखनी येता की कमी खायचा, एवढी आपण झोप येतात. रे चल पुढे लावायला लागणार गाडी, ते कुठेच लावायला चान्स नाही. ए डुलकी महाराज हे झोपले चल बाबा. कुंडी लावलेली दाखव. हे का लावले नाही होत आणि मी त्याच्याजवळ सायकल लावली आणि चांगला काम केलेलं. तरी पण हे बघा प्लॅस्टिकचे कागद बाहेरच होत रस्त्याच्या त्याच्यात खाली. हे बघा सगळे कागद बरेचसे. हे बघा प्लॅस्टिक सगळं त्याच्या खाली आहे कचरा कुंडीचे. हे सगळं आता सध्या कोकणात हे जोरदार चालू आहे. आणि आमचं कचरो बघा काय रे आपलं कचरो खाला होत मोपा. तो मुंबईपासून आणलेलो कचरो आहे, गावात कुंडेंतूर टाकू आणले. हे बघा कचरा कुंडीच्या खाली सगळे विमल सगळे कागद ह्याच्या खाली आहे, कचरा कुंडीच्या खाली. काय ग दिसत नाही. ग्रामपंचायतीवाले लावणार तेव्हा आम्ही कचरो टाकणार. कचरो धगू जागा केल्यानी आहे. ग्रामपंचायतीने एवढे कचरा कुंडी भारी. लावून खाली सगळे कचरो टाकलेलं. कचरो धगूक जागा भारी केल्याने इलेक्ट्रिक पोलच्या खालीच. नाही, बरेच लोकांची गावातल्या कारणं असतात की पंचायतीवाले करत नाही, कचरो आमचं घेऊन जात नाही. किंवा ज्या गावातून सुरुवात केलेली आहे त्या गावात पण ही कंडिशन आहे. समोर पण समोर पण तकडे पण ठेवले खाली मारणार तो कचरा. बघ भारी हुशार होत कोणते टाकणारे. तर आता आपण चाललो आहो लक्ष्मी फॅशनमध्ये. कपडे स्वस्त देत नाही तरी पण आपलं जाऊ का रोज कायमचा गिरायक असन पण देत नाही स्वस्त. बघतात त्या व्हिडिओ, त्यामुळे म्हणून त्यांना अगदी ह्या करून सांगा. व्हिडिओ बघताना आता बघा गंमत बघा तुम्ही. पोचूर फक्त जाऊची मालक स्वतः जातीनिशी बसले कॅशियर. तर अशा प्रकारे आपण आता आलो आहोत लक्ष्मी फॅशनमध्ये. कॅमेरा घेऊनच इले आज मी. दररोज तुम्ही सांगता कॅमेरा घेऊन कुठे आणलात, कुठे येत नाही. सुरुवातीला तो बोललाय स्वस्त देत नाहीत. ही बघा किती जणांका आणलाय ती बघा. घेणारी आहेत 1-2च. साडीपासून नाही बाबा. साडींचं नाव साडीवाल्यांका नाही आणली आहेत, त्यांना फक्त बघूक आणली आहेत. कपडे माझ्या मापाचे इले आहेत. काय माप भेटत नाही म्हणून तुमच्या दुकानात येत. माप बाकीचे नवीन फॅशनचे कपडे काय इले आहेत. नावच दुकान आहे लक्ष्मी फॅशन. लक्ष्मी फॅशन असं भारी बिरी असं जॅकेट बिकेट काय असं एकदम लग्नातला नाही हो. फिरक जाऊचा. दुसरी पोरगी बघूची गोव्यात आता मिळता का बघतोय. आमचा काढता पुन्हा पाठसून परत इलो की आम्ही थंय जाग्यार राहू. त्याला पेंटी नको बरोबर हवा आहे नाही विचारत. अरे देवा हवासाठी म्हणून आलो. काय दात काढले माझ्या मापाचा टी शर्ट फुल होता. अंडरवेअर नको घेऊचे आहेत पण आता नको. आधी भारीतला असं ते काय ते असतं दुसरं ते चित्र वांढरा बिंद्राची कसली असते. आपण हा सेम बाईचा आहे. बाय इकडे फक्त त्याच्यावर मनी लावलेले आहे. छान आहे. तो मग चांगला होता. त्यांची कलर आपला पसंत नाही. आपण बरोबर कलर काढलेलो आहे. ते भडक बिडक कसले पण काढतच ना त्याच्या ह्यो मस्त झाला तर या फायनल कर. बटन काढलं नाही असं
दुकान आपला त्यामुळे आपण एक फ्री एक नेऊ शकतो. काय एक वर एक फ्री. तुझं नाव सांगितल्यावर डिस्काउंट मिळत. रे आपले दुकानदार आहे. माझ्यासाठी एक वस्तू फ्री असता काय दुकानात मोठा जरा मोठा. हा तोपर्यंत मी येतोय फिरायला बाजारात कसं वाटतं म्हणून विचारून येतोय. जा जा जा. आता गाडी लागली आता आमका तुम्ही ठेवतो ओके ओके बरोबर आहे. ओके नाही होता काय होते? सैड अटकला होता. आता बघून येईल 4-5 जणांका सांगा ते नंतर नाही डर अटकला होता. दाखव दाखव. माझं मापच बघून ठेवा या घेऊन जाऊ तुम्ही माप काढून. हात एवढे वर करून बरोबर वाटता पण शोल्डर बरोबर सोडलं- आहे. शोल्डर बरोबर आहे. हा पण हात सोडले तर एवढं मोठा वरती आहे ना शोल्डर. आज सोडलंय ना असं मग होईल. मोठा वाटत. असा डिग्लो दिसतोय. ही नाही की हे दुकानात बाबा गिरायक असतं त्यांका म्हणून ते माका बोलावतो चहा पाणी नाश्ता बिस्ता सगळं असतं. हे जास्त चटेरी पटेरी घालण्यापेक्षा प्लेन घ्या जरा. गोव्याला तिकडे प्लेन मध्ये चांगले फोटो येतील. तूच दुकानदार आहेस आता. शर्ट लपून ठेवतात माझ्या मापाची कारण त्यांका माहिती आहे माणूस लोक कधी घेणार वा या मापाचा नाही टाईट हा. टाईट आलंय जायतच नाही चाल बघलात मरणाचं गोंधळ तो मारता गाडी घालणार आहे म्हणत इसकटून जाणार आहे. या नायकीवाला बघ पण तर एकाच ह्याच्यातलं जा मग तर सेम माप असणार सगळ्यांचं. नाही नाही हे उघडून बघ आधी. या बरोबर हा नाही गेला तरी घालता जाणार तर. हा, या परफेक्ट. मग बोललोय की हा आता बॉडी आतमध्ये आहे त्यामुळे अनकम्फर्टेबल हम्म. इलो मका शब्द पटकन काय? अनकम्फर्टेबल. मस्त दोन घ्या. दोन रेट पण कमी आहे. या टोपरा दिले या बाबू सारखे ऊन बिल लागला ते बाबा हे झोप खाली ठेव तोपर्यंत सारंग पाण्यात घालतात तसा टोपरा आहे. आता घालूच लावता नसता काढता वरचा काढ. फॅशन लई लई तो या कपडून नाही तेवढं चांगलं. चांगलं नाही मग तो घातलं मोठा होता. हा भारी आहे. बोला. प्लेन मध्ये आहेत का प्लेन? काही बारीक खालचं कोको तो काय काय खालच्या कोक्यात असतं घेऊन सांगायचं. ते का लहान पोरांचे कपडे घालूचे लागणार होता. ते होत नाही येत का या घातले रिटून पाठाने येता नाही. तू का साईज बघून कळत नाही आधी बघ ना उघडल्यावर कशी डायरेक्ट घालतात. चांगलं घाल म्हणून मी घाल म्हणजे मी काय म्हणा माका माहिती तुझ्या साईजचा की नाही. कलर कापड बरं होतं चांगला. मी आज दोघजण दुकान खाली करणार असतो वाटतात. एक्सेल घेणारच का मी. का माहिती आहे येईल ना झालं पेपर एवढ्या याच्यात ह्या का टी शर्ट काढल्या बरोबर नाही होत त्याच्यात पण इंटरेस्टिंग कसला कापड रे काय नाही काय नाही आहे. काय नाही सांगा. काय नाही मला देतात सांगा बोला की. पुन्हा विचार दाखव तो माहित नाही त्याच्यातलं बघा ना खयचो कोको काढूचा फक्त सांगा. साईज मला पाहिजे. हा तोच माहिती झाली आहेत बरेचसे कोके. काय घेतलंय 40 हाफ हे 40 हाफचा फुल 40 नको नाही 38 लूज होतं काय करणार. हे का पण लहान लहान पोरांच्यात दाखवा. हे बघ ह्याच्यात 36-40चा ह्याच्यात 38चा तसा होणारातला जरा साईज मोठी आहे. माझ्या होय ढगला होता थोडी पाहिजे. थोडे काय पेंट लावची आहे म्हणतो पण पेंट ती ह्याची होईल. पण हे 38 माप याकच आहे माझा पण त्या खंयतरी क्वचित गावता तुमच्या टी शर्टमध्ये. मागच्या वेळचा बघितला असा बड्डेच्या टायमा 100 टी शर्ट काढली हो घडी करून हैराण होणार. तुमचं काय हे दोन आवडलेत हे बघ हे आहेत ना. नाही घेतल्यानंतर त्यांना घेऊ का काढूक लावती एवढा वाईट आता कोण? वर्ष सगळं काढून घाली घेणारी या. बोल. जसं गोव्यात गेल्यावर गोव्यासारखं वाटत होतं ना. गोवासारखं वाटलं पण कसं आता ती हाफ पॅन्ट अशी फाटकी बिटकी आहे मध्ये मध्ये. गावपास म्हणजे इकडे फाटकी पॅन्ट का विचार. फाटकी फाटकी पॅन्ट पॅन्ट
ती नंतर डोरारी पण घालू शकतोस दोन्ही ठिकाणी बरोबर हे होतं. वांढरांका बरी पडतात ती. हम्म. चल. ए याक काढलंय घडी केलं की हा, ठेवलं. घाबरू नको नाही हो टीव्ही तकडे पुन्हा परत शोधू ते तिकडे जीन्स बिन्स तिकडे नाही घालायचे का ते वन पीस आपलं ठीक आहे जीन्स बीन्स नाही घालायचे वन पीस घालायचे ना डायरेक्ट. वन पीस असं फुल फुल वालं समुद्र जाऊन पण बी गोव्यात जाऊन मजा करूची नसतं काय करायचं भजन सुरुवात जरा आपले घराडे शांत ढोर राखायचे किंवा जरा थंय जाऊन थोडं आराम करायचं एवढं ढोराले आरामच आम्हा का गाडत मध्ये नाव ना ही बघ रे कलर हे याच्यातले काढ दुसरे अजून काढलं होय. हे का नाही मग ते एकच बरोबर राहतो तो पांढरो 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 बरोबर वाटतं पांढरोगी अल्लेले काय झालं हो माहित ना तो वात्रटा उघड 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 माझ्याकडे करतो हा यो घेऊन टाक ओके चल फायनल. 38 नको तुका 38 मगाचे 38 होते ना ते 38 होतात फुल हाताचे 38 होतात परत माप सांगते परत एका जणांचा गोंधळ होता फुल हाताचे 38 होतात हाफ हाताची 36 होतात 36 एवढे कमी लहान पोरांचं आहे time लागतं. काय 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 लहान पोरांचं हे बायकांचे ड्रेस आमचा नको वर्षा हे बघ आवाज येतो फकट थंड बिंड मागवतोय गरम झाला मारण्याचा आता कधी काय कळत नाही मगाशी सुरुवातीक सांगायला झालं असतं थंड मिठा दाखव बोलले, वाईट हा, नको. मारून टाकते रे धुणारी सगळ्यात एका गोळो करत असते ते दगडावर जाऊन द्या, आपटत आहे काय? ती राग आमच्यावर तो राग कपड्यांवर काढतो बरं. बायका धड नाही हे हुशार असते होता काय बघ त्या मापात दुसरा बघ ओके पण ते ABCD वाला लहान पोरांसाठी हा होता आताच मी खेळण्याचा बाबू वाटते बघ सारंच्या आई बरोबर आहे. नाही साईज बरोबर आहे दुसरा बघ त्यात फक्त हे खेळणं. पॅन्टी मापात होत फक्त कलर मापात नाही मापात नाही ही शाळेत जाते तसा होता Size एकदा भेटत नाही ना तुमची. साईज भेटत नाही मारण झाला नाही, नाही. त्या ह्याच्यावर जीन्सवर परत ब्लॅक हा अच्छा. किती घेतलेस माझ्यापेक्षा हिने शॉपिंग मॉप केले ना उघडतो आधी कसं उगीच- कधी उगीच त्यात मी तुका सांगतोय उगीच मला घडी करून हैराण झाली चेकपोस्ट मध्ये चेकपोस्ट या बघ बाकी ठेव हो घालूची गरज आहे मापात आहे ना हो तसा रिटर्न मी फक्त माकाच एक या बाकी नाही अरे कशीच आहे वाई नाही एम साईज आहे बरोबर माझ्याकडे वाय कशी इली नवीन माझी साईज म्हटलं गावली की काय अंका लहान लहान पोरांचे कपडे काढले का तुका पण लहान पोरांचेच होतात ना जाऊचा तुमचा का तुम्ही दाबू तुमचं म्हणजे माझं मी काय घेतलंय घेताच तुम्हीच घेतात ये झालं आमचं पाच झालं हे बरं नेक्स्ट टाइम पण तुमच्याकडेच येणार ओके मॅडम वेलकम यू खरोखर आम्ही येणार तर कपडे हैसूनच नाही ना चालेल. लक्ष्मी फॅशन तळे बाजार चला हे बघा. चला हो या. कॅब बी पशी गोव्यावाली की जाऊ कॅब नाही अशी तुम्हाला तिकडे भेटणार. ती अशी वाली तेव्हा भारीतली काय तुम्ही तर मित्रांनो हे बघा अशा प्रकारे आम्ही शॉपिंग करून झालेली आहे डिस्काउंट आमका भरपूर मिळालो तुम्ही पण कपडे घेऊचे असले तर या दुकानात येवा डिस्काउंट चांगलं नाव देतात कुठे आहे तिकडे बाहेर नाव. लक्ष्मी फॅशन तळे बाजार तर चला आत्ता आम्ही काय तर घरात जाऊचा चप्पल घ्यायची घरात जाऊ का ते बघ पुढे अजून चप्पली मुंबईत दुकानं वासाड पडली अचानक ठरले झाले अचानक झालेला प्लॅन आहे हा 2 दिवसात ठरलेला चला मग आता चपला इथे कुठे पटकन सांग चला चला बसा बसा झाला तर बसा तुम्ही तर मित्रांनो आता सगळी शॉपिंग बिपिंग करून झालेलं सगळं काय एक काहीतरी गोष्ट राहिली ती भावना घेऊन गेलं तर मगाशी जरा गडबडीत दांधलीत एक गोष्ट विसरलंय सांगायची ही इथेच गेली बाकी काय ठिकाणांपासून हॉटेलांपासून तुम्ही विसरला सांगायचा तरी चालात पण मेन गोष्ट सगळ्यात आमका म्हणजे माका आधी मेन गोष्ट ती आधी तुम्ही मेसेज करून सांगा मेन म्हणजे गोव्यात जाऊन व्हेज काय काय खायचं असतात नाहीतर हे उपाशी मारणारच या मला सांगासाठी तू सांग मग तू नंतर मागव मी घराकडे डबो आणणार होतं किती दिवस 4 दिवस म्हणून माका काय व्हेज मधलं माहिती नाही उगाच मग यांचे लपडे माका बोलतील मागव आणि नंतर यांच्या मनात काहीतरी मागवलं आणि काहीतरी फसलो काय फालतू आहे मनात त्याच्यात तुम्ही सांगा गोव्याचे काय व्हेज आयटम असतील तर गोव्याचे जरी नसतील काय काय गोव्यात काय व्हेज खायतच नाहीत की जास्तीत जास्त पब्लिक नॉनव्हेज वाली आहे त्यामुळे
आता गोव्याला व्हेजवाल्यांचा तर काय आयटम आहेत मला माहित नाही. व्हेजवाल्याने माका कमेंट करून सांगा. कमेंट नको, कमेंट मध्ये काय सांगू माका नको. सांगा, फोन करू. ह्यो कमेंट वाचत नाही. कमेंट नको करू. हा, जर तुमच्याकडे इंस्टाग्राम फेसबुक नसेल तर मात्र कमेंट करा. पण इंस्टाग्राम फेसबुकवर असेल तर माका इंस्टाग्राम फेसबुकवर मेसेज करून सांगा. आणि खय मिळतं ताव सांगितलं असतं बरं होईल. काय स्पेशालिटी स्पेशल वेशल व्हेज असं असं नाही. खाऊ शकतोय मी. अरे हा, अरे मासे खाऊ शकतात पण तू त्यांच्या सगळे नको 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 माशी परत अति म्हणशील, नको या माशी. बरोबर नाही बनवल्या, माझ्या औषधासारख्या नाही बनवल्या, मग झाला त्याला पण नको. म्हणून मासे मी खाऊ शकतोय, तू खा. परत त्याच्यात पण तू नाव ठेवलंस तर ह्यो नाव ठेवणार तुला त्याप्रमाणे डोक्यात चालवा आणि पदार्थ सांगा. बायको बघा मागेच बसलेली आहे काय विचारा. एक नंबर नाव ठेवणार आहे. हा. म्हणजे खाणार आणि नाव ठेवणार. बाकी आमचं नंद लिहिलो तर मग त्याचं टेन्शन नाही हा. तो आमचा सगळं खाणारातला. तरी आणि एक दुसरी गोष्ट, गणपतीचे अजून काही व्हिडिओ उरलेले होत तुम्हाला बरेच जणांना माहिती आहे. कारण की मी ज्या दिवशी गणपतीचं आगमन होता त्याच्या दुसऱ्या दिवशी व्हिडिओ गेला, विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी व्हिडिओ गेले, गौरीच्या दुसऱ्या दिवशी गौरीचा व्हिडिओ, जे गणपतीचे महत्वाचे व्हिडिओ ते सगळे बरोबर टायमात गेलेले आहेत. पण त्याच्या मधोमध जे व्हिडिओ असतात सबस्क्रायबर लिहिले मला, आम्ही काहीतरी बाहेर गेला ते शूट केलेले होत. आणि त्याच्यात गणपतीची सगळी लाइटिंग बिटिंग दिसतं, म्हणजे गणपती हा हे आता त्यात ठरलेला. नाही तर त्या बघून म्हणजे ते व्हिडिओ आता टाकतास तर जर ते शूट नसते केले तर आता तुमचे पुढचे 10 दिवस गणपतीचे कायच गेला नसता. गणपतीच्या नंतर आम्ही दुसऱ्या दिवशी मुंबई गेलेलो आहोत, त्यानंतर व्हिडिओ शूट झालेलो नाही हे आधीच सांगते. म्हणून ते ह्या गणपतीच्या काहीतरी दिवसातले. व्हाया म्हणून ते गणपतीच्या दिवसातलेच व्हिडिओ, पण त्यात गणपतीचा असा विशेष भाग नाही. बाकी आमचं काय मजा मस्ती आहे. तसं ते सगळे व्हिडिओ बाकी आहेत. नाही गोव्याचे व्हिडिओ पण आज गोव्यात गेला की उद्या येणारे नाही आहेत. कारण की आता तरी 3 दिवस एडिटिंग काय करणार? आता तरी मी तेवढा टेन्शन घेणार नाही एडिटिंगचा. मी तकडे मजा करणार आहे आणि त्याच्यानंतर व्हिडिओ जातील. त्यामुळे कधी करणार मग ते आता बघू. ते गोव्यात नाही इल्यावर त्याच्या गोव्यात नाही इल्याच्या म्हणजे पावसातले अजून व्हिडिओ होत. ते बरीचशी लोक मेसेज करतात बाबा ते आमचे व्हिडिओ कधी टाकणार, ते आधी त्यांचे पुरे करूचे मग गोवा. चला तर मग इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या गोव्यात कोण कोण भेटतात आता बघूया. आमका माका सांगलेलं नाही बऱ्याच जणांनी येवा करून भेटा. आमका हेका टाइम आमचं कमी आहे एकदम. तो माझी डोरा बाबा माका आधी मेन चांगलं नाही मोठो घराकडे. प्रोग्राम नाही, मोठो करूच होतो पण वेळेमुळे साध्य नाही. चला आता आम्ही निघालो, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.